चिव आणि चिमणा. एकदा काय झाले, पिलाला ठेवून घरट्यात चिव उडाली भुर्र आकाशात. शोध घेत होती ती अन्नाचा, लावून सर्व जोर जीवाचा. उडता उडता चिव गेली दूर, घरटे फार लांब राहिले. तेवढ्यात आभाळात काळे ढग कडाडत दाटून आले. काम करून परतायची चिमणीला होती तशी घाई, कारण तिला माहित होते तिचे पिल्लू दरवेळीस तिची फार वाट पाही. अजून नव्हते त्याच्या पंखात तितकेसे बळ, अजून नव्हती जगाला त्याची ओळख. धो धो पावसाला सुरुवात होईल विचाराने चिमणी आली काकुतीला पिल्लाच्या काळजीने. नव्हते खायला काही मिळाले एकीकडे, घरटे पावसात तुटायची ही भीती दुसरीकडे. काय करावे विचारात पडली होती ती, मार्ग काही तिला सुचत नव्हता काहीच. तेवढ्यात तिला दिसला एक गरुड. म्हणाली ती, गरुड दादा, ऐक ना गरुड दादा, अरे एक निरोप द्यायचा होता माझ्या पिल्लाला. येते मी घरी, खाऊ घेऊन जमेल तेवढ्या लवकर, पण तोपर्यंत पिल्लाला म्हणावे तू जरा धीर धर. गरुड म्हणाला, माझे काम सोडून तुझे कुठे करत बसू, तू तुझे बघ, मी कशाला आता मागे फिरू. अरे तुझा खूप वेग रे, आणि तुझ्या नजर टप्प्यात सर्व जंगल इथले रे, म्हणून विनंती केली तुला मी, पण इतका गर्व चांगला नाही. प्रत्येकाला वेळ असतेच काही, आणि मदत करण्याने कोणाचे काही नुकसान होते का रे, पण तुला नसेल करायचे तर नको करू रे. जोरदार पावसाला एव्हाना सुरू झाली होती सुरुवात, आणि वादळ वाऱ्यात जमीन ओली चिंबही झाली होती. चिमणी फिरली लगबगीने घरट्याकडे माघारी, क्षणही न थांबता पिल्लाकडे पोहोचायची तिला होती घाई. येऊन बघते तर काय, घरट्याच्या वर जाड फांदीवर मोठ्या पानांचा आसरा घेऊन पिल्लू धान्याचे कण खात होते. कसा आहेस रे पिला, आणि तू इथे कसा आला? भिजला नाहीस ना बाळ तू, अन कसे आणले खायला? अगं आई, तुझी खूप वाट पाहिली, मग कधीतरी शिकायचेस म्हणून उडायला सर्व ताकद लावली. हळूच थोडे उडलो, पुन्हा पुन्हा पडलो, थोडे लागले तुझ्या आठवणीने आले मग रडू, पण ठरवले तुझा शूर बाळ बनायचे, इतक्यात मागे नाही हटायचे. प्रयत्न केले खूप, मग मात्र भुर्र उडालो. टिपून चोचीत हळूच इथे दाणे घेऊन आलो. पाऊस पडायला लागल्यावर, थेंब यायला लागल्यावर लपलो पानांमध्ये, आणि खात खात तुझी वाट पाहू लागलो. लेकरा तू आता लहान नाही राहिलास रे, किती कौतुक करू मी तुझे, बाळ आज माझा मोठा झाला रे. उंच उंच आकाशात साजरे कर सुंदर आयुष्य, बघ अवनी विशाल अन पंख पसरव चहूबाजूस. माझे खूप आशीर्वाद तुला रे, आज माझा पिल्लू मोठा चिमणा झाला रे.